ओम नमो नारायणा। नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय रिअल मराठी यूट्यूब चॅनल। मित्रांनो, 5 फेब्रुवारी रोजी जया एकादशी आलेली आहे। जया एकादशीच्या दिवशी आपण व्रत नक्की करा, उपवास नक्की करा। जर तुम्हाला व्रत करणं शक्य नसेल, उपवास करणं शक्य नसेल, तर मित्रांनो या जया एकादशीच्या दिवशी काही विशेष उपाय आपण नक्की करा। आज आम्ही एक असा उपाय आपणास सांगणार आहोत ज्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख दूर होतील। मित्रांनो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी समस्या नक्की आहेत। कुणाला नोकरी नाहीये, तर कुणाचा उद्योग व्यवसाय चालत नाहीये, कुणाच्या घरामध्ये पैसा आहे मात्र सुखशांती नाही, समाधान नाही, कुणाच्या घरामध्ये सतत वादविवाद होतात, तर कुणाच्या घरामध्ये सतत आजारपण आहे, कुणी ना कुणीतरी सतत आजारी पडतंय, आरोग्य नाहीये, काहींच्या घरामध्ये पैसाच नाहीये, गरिबी आहे, दारिद्र्य आहे, दरिद्रता आहे। मित्रांनो, या न त्या अशा अनेक समस्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहेतच। आणि या सर्व समस्यांचं जर आपण मूळ पाहिलं, या समस्याचा उगम कुठून होतो हे जर आपण लक्षात घेतलं, तर मित्रांनो आपल्याला समजतं की आपल्या हातून जी पापकर्म घडतात, ज्या काही चुकीच्या गोष्टी आपल्या हातून कळत नकळत घडतात, त्या गोष्टींचा परिपाक म्हणजे या समस्या। मित्रांनो, आपण कधी काळी एखाद्या फुलपाखराचा पंख तोडलेला असेल, कधी आपण एखाद्या प्राण्याला चिरडून पुढे गेलेलो असू, एखादा कीटक आपल्या पायांखाली आलेला असेल। मित्रांनो, अशी अनेक दुष्कर्म आपल्या हातून घडत असतात, काही कळत घडतात, काही नकळत घडतात, मात्र त्या सर्वांचा परिणाम हा आपल्या नशिबावर होत असतो, आपल्या भाग्यावर होत असतो। केवळ याच जन्मातील नव्हे तर पूर्वजन्मामध्ये केलेल्या चुकासुद्धा या जन्मामध्ये आपल्याला भोगाव्या लागतात, त्याची फळं भोगावी लागतात। मित्रांनो, जया एकादशीचं व्रत हे असं व्रत आहे की जे आपल्याला या सर्व पापकर्मातून मुक्त करू शकतं। आजचा जो उपाय असणार आहे हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, मात्र हा उपाय तेव्हाच सिद्ध होतो जेव्हा आपण काही गोष्टींचं पालन करता। मित्रांनो, मी तुम्हाला आता तो उपाय सांगत आहे, मात्र हा उपाय सांगितल्याबरोबर व्हिडिओ सोडून तो उपाय लगेच करू नका। कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक ऐका, कारण ज्या नियमांचं मी तुम्हाला पालन करण्यास सांगणार आहे ते नियम जर तुम्ही पाळले नाहीत तर मित्रांनो या उपायाचा कोणताही प्रभाव पडणार नाही, या उपायाचा फायदा होणार नाही। भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जया एकादशीचं व्रत जी व्यक्ती करते तिची सर्व पापकर्मातून मुक्तता होते, भूत पिशाच्य अशा योनींमध्ये त्या व्यक्तीला जन्म घ्यावा लागत नाही, तिला मोक्षाची प्राप्ती होते, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येते, सर्व प्रकारची सुख त्या व्यक्तीच्या पायाशी लोळण घेतात। मित्रांनो, यासाठीच आपण या एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंची पूजा करणं अत्यावश्यक आहे। भगवान श्री विष्णू की जे या जगाचे पालनहार आहेत, पालनकर्ता आहेत, मित्रांनो त्यांची पूजा या दिवशी का करावी, कारण एकादशीचं व्रत हे भगवान श्री विष्णूंना अर्पण असलेलं व्रत आहे। सर्व व्रतांमध्ये सर्वात पवित्र आणि सर्वात महत्त्वाचं व्रत जर कोणतं असेल तर ते म्हणजे एकादशीचं व्रत। आणि म्हणून मित्रांनो, जया एकादशीचा दिवस आहे, अत्यंत पावन असा दिवस आहे। या दिवशी आपण सकाळी लवकर उठा, शुचिर्भूत व्हा, म्हणजे स्वतःला शुद्ध बनवा, स्वच्छ वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर विधिवत देवपूजा करा। देवपूजा करताना सर्वप्रथम भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे। मित्रांनो, 5 फेब्रुवारी रोजी बुधवार आलेला आहे आणि बुधवार हा भगवान श्री गणेशांचा वार मानला जातो। देवांमध्ये ज्यांना प्रथम स्थान आहे, जे प्रथम देव आहेत, ते म्हणजे भगवान श्री गणेश। आणि या भगवान श्री गणेशांचं पूजन आपण करायचं आहे। त्यांचं पूजन करताना ओम गण गणपतये नमहा, ओम गण गणपतये नमहा या मंत्राचा जप करायचा आहे। मित्रांनो, त्यानंतर भगवान श्री विष्णूंची पूजा करायची आहे। भगवान श्री विष्णूंना पिवळा रंग अतिप्रिय आहे आणि म्हणून या दिवशी आपण भगवान श्री विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करू शकता। पिवळ्या रंगाची फळं आपण भोग म्हणून, प्रसाद म्हणून अर्पण करू शकता। पिवळ्या रंगाची वस्त्र त्यांना धारण करू शकता। मित्रांनो, तसंच या दिवशी पिवळ्या रंगाची मिठाई ती सुद्धा आपण भगवानांच्या चरणी नक्की अर्पण करा, पिवळ्या मिठाईचा भोग लावा। जर तुम्हाला पिवळी मिठाई आणणं शक्य नसेल तर मित्रांनो जी साखर आपल्या घरामध्ये असते त्या साखरेमध्ये थोडंसं हळदीचं पाणी टाका
आणि ती साखर आपण भगवानांच्या चरणी अर्पण करू शकता. मित्रांनो, भगवान श्री विष्णूंचा पवित्र मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आपण या दिवशी करायचा आहे. आणि अशी ही भगवान श्री विष्णूंची पूजा करतानाच एक ज्योतिष उपाय आपण या ठिकाणी करत आहोत. हा उपाय केल्यानंतर मित्रांनो, भगवान श्री विष्णूंची असीम कृपा आपल्यावरती नक्की बरसेल, भगवान श्री विष्णू नक्की प्रसन्न होतील. त्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट, जो भोग आपण भगवानांच्या चरणी अर्पण करत आहोत, जी पिवळी मिठाई आपण ठेवत आहोत, फळे ठेवत आहोत, त्याबरोबर आपण काही तुलसीपत्र नक्की ठेवा. तुलसीपत्र म्हणजे तुळशीची पानं. मित्रांनो, तुळशीला विष्णुप्रिया असं संबोधलं जातं, म्हणजे तुळस ही भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. आणि हिंदू धर्मशास्त्र असं मानतं की जोपर्यंत आपण तुळशीची पानं भगवान श्री विष्णूंच्या चरणी अर्पण करत नाही, तोपर्यंत भगवान श्री विष्णू प्रसाद ग्रहण करत नाहीत, भोग ग्रहण करत नाहीत. मात्र एक महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी आपण तुळशीची पानं तोडून आणायची नाहीत. एकादशीच्या दिवशी चुकूनही आपण तुळशीची पानं तोडू नयेत. मित्रांनो, तुळशीच्या झाडाखाली जी पानं पडलेली असतील, मग भले ती पिवळी असतील, सुकलेली असतील, तरीही चालतील. अशी पानं आपण स्वच्छ धुवून भगवानांच्या चरणी अर्पण करा. किंवा आदल्या दिवशी जर आपण पानं तोडून ठेवलेली असतील किंवा वाहिलेली असतील, तीच पानं पाण्याने पुन्हा एकदा स्वच्छ करून ती पानं आपण भगवंतांच्या चरणी अर्पण करा. मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्री विष्णूंची आपण पूजा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक दिवा आता आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. मित्रांनो, यासाठी आपण एक प्लेट घ्यायची आहे, आकाराने जराशी मोठी असावी अशी एक प्लेट, एक भांडा आपण घ्यायचं आहे. आणि या भांड्यामध्ये जी हळदी आहे, या हळदीचं आपण पाणी करायचं आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे, त्या हळदीचं हळदीमध्ये थोडंसं जल म्हणजे पाणी टाकायचं आहे. आणि या हळदीने आपण भगवान श्री विष्णूंना तिलक लावायचं आहे, टिळा लावायचा आहे. भगवान श्री विष्णूंबरोबरच माता लक्ष्मीला सुद्धा आपण याच हळदीने टिळा लावणार आहोत, तिलक करणार आहोत. आणि त्यानंतर याच हळदीने त्या प्लेटमध्ये आपल्याला एक स्वस्तिक रेखाटायचं आहे. मित्रांनो, स्वस्तिक हे मंगलतेचं प्रतीक आहे, मंगल चिन्ह आहे. ज्या घरामध्ये स्वस्तिक रेखाटलं जातं, त्या घरातून नकारात्मक ऊर्जा कोसो दूर निघून जाते, त्या घरातलं वातावरण पवित्र बनतं, शुद्ध बनतं, सकारात्मक बनतं. आणि ज्या ठिकाणी सकारात्मक वातावरण असतं, त्याच ठिकाणी सकारात्मक ऊर्जेची सातत्याने निर्मिती होते, त्याच ठिकाणी पैसा टिकतो, त्याच ठिकाणी पैसा आकर्षित होतो, कारण या सकारात्मक ऊर्जेच्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो. ते मित्रांनो, असं हे मंगलदायक, शुभदायक असं स्वस्तिकचं चिन्ह आपण त्या प्लेटवरती रेखाटायचं आहे. आणि नंतर एक स्वच्छ दिवा आपण या स्वस्तिकच्या बरोबर मध्ये मधोमध आपण ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपण तेल न टाकता तूप टाकायचं आहे. मित्रांनो, हे तूप तयार करताना एका छोट्याशा वाटीमध्ये तूप घ्या, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची मुठभर, आणि ते चांगलं मिश्रण करून अशी ही तूप मिश्रित हळदी आपण या दिव्यामध्ये टाकायची आहे. असा हा हळदीच्या तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, वात करायची आहे, आणि ही वात आपण त्या ठिकाणी प्रज्वलित करायची आहे. मित्रांनो, असा हा दिवा आपला तयार झालेला आहे. प्लेटमध्ये आपण स्वस्तिक रेखाटले, स्वस्तिकवरती आपण दिवा ठेवलेला आहे. आणि आता या दिव्यानेच आपण भगवान श्री विष्णूंची आरती करणार आहोत. मात्र त्यापूर्वी माता लक्ष्मीची आपण पूजा करायची आहे विधिवत. माता लक्ष्मीला सुद्धा लाल रंगाची फुलं अत्यंत प्रिय आहेत. लाल रंगाची फुलं आपण अर्पण करायची आहेत. भगवान विष्णूंना आपण पिवळ्या रंगाची फुलं अर्पण केली, माता लक्ष्मीला लाल रंगाची पुष्प आपण अर्पण करायची आहेत. आणि माता लक्ष्मीचा बीज मंत्र ओम श्रीम श्रियै नमः, ओम श्रीम श्रियै नमः या मंत्राचा 21 वेळा, 11 वेळा, 108 वेळा, जितक्या जास्त वेळा जप करणं शक्य होईल तितक्या वेळा तो करायचा आहे. आणि मित्रांनो, सरते शेवटी सर्व देवी देवतांची पूजा करून आपण भगवंतांची आरती म्हणायची आहे. आणि ही आरती म्हणताना, भगवान श्री विष्णूंची आरती करताना, ही जी प्लेट आपण ठेवलेली आहे, या प्लेटने, या प्लेटमधील दिव्याने आपण ही आरती करायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्री विष्णूंची आरती केल्याने भगवान श्री विष्णू खूप लवकर प्रसन्न होतात, आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात, सर्व स्वप्न साकार करतात. तुमच्या जीवनामध्ये जी काही कष्ट आहे, दुःख आहेत, वेदना आहेत, समस्या आहेत, या सर्वांचा प्रभाव नष्ट करतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख संपदा आणतात.
तर मित्रांनो, एकादशीच्या पावन दिवशी, जया एकादशीच्या पावन दिवशी असा हा उपाय आपण नक्की करा. आणि हा उपाय करून झाल्यानंतर गोरगरिबांना दानधर्म करण्यास अजिबात विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि आपल्या रिअल मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईब शेजारचं घंटीचं बटनसुद्धा नक्की दाबा. याबरोबरच धन्यवाद. ओम नमो नारायणा.